श्री क्षेत्र नारायणपूर येथे दिनांक 5 ते 7 डिसेंबर या दरम्यान दत्तजयंती सोहळा होत आहे. यानिमित्त यात्रेचे नियोजनाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. 5 डिसेंबर रोजी अखंड प्रज्वलित अग्नियज्ञ कुंडाचा 22वा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. सायंकाळी पालखी प्रदर्शनात 200 कोटी शिवदत्त नामयज्ञ साजरा केला जात असून होम हवन होईल. 6 डिसेंबर रोजी दत्त मंदिरात दत्तजन्म सोहळा सायंकाळी 7:03 होईल. नारायण महाराज यांचे व्याख्यान, आरती, नाव ठेवणे, पाळणा पुष्पवृष्टी, सुतवडा वाटप, देव भेटले असे कार्यक्रम होणार आहेत. या होणाऱ्या यात्रा काळात भाविकांना आरोग्य सेवा, आपत्ती निवारण कक्ष, पाणीपुरवठा, विद्युत पुरवठा, वाहतूक कायदा सुव्यवस्था तसेच सासवड नगरपालिकेकडून अग्निशामक दलाची गाडी, पाण्याचे टँकर होईल. मूव्हिंग टॉयलेट, फॉगिंग मशीनसाठी प्रशासन सहकार्य करेल असे पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी सांगितले. बैठक नारायण महाराज यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब घोलप, नायब तहसीलदार मिलिंद गाडगे, सगटविकास अधिकारी लहामटे, आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण, डॉक्टर नितीन काळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे यश काटकर, स्वाती दहिवाल, महावितरण विभागाचे उमेश ससाने, एसटी मंडळाचे कैलास जगताप, ग्रामसेवक रोहित अभंग गायकवाड, सरपंच चंद्रकांत बोरकर आदी उपस्थित होते. VSabha.com पुरंदर, पुणे.